इकडे सूज आलेली. किती दिवसापासून त्रास आहे? हे 1 वर्षापासून. 1 वर्षापासून. पण आता जास्त झालं. आणि या गुडघ्याला पण आहे. त्या गुडघ्याला पण आता आली. नॉर्मली गुडघा हा साधारण राहतो, याला काही सूज नसते. याला सूज पाय असं केलं दुखतो का? कुठं दुखतो? इथे दुखतो. इकडे दुखतो. ठीक आहे. आणि ह्या पद्धतीने कुठं दुखतो? इथेच असं. इकडे दुखतो. ठीक आहे. ठीक आहे. नाही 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 असं जमवून देत नाही. नाही असं आता ठीक. मांडी घाल. अशी थोड्या वेळच बसू शकतो. असं थोड्या वेळच बसतो. थोड्या वेळच नाही. कुठं कळ मारतो? सगळे याच्यात कळ. इकडे केलं. इकडं या साईडला येते ना. ठीक आहे. काय म्हणजे असं मोकळं झाला माझा हात. मोकळं असं ठेवून मी इथे उशा ठेवत होते ना बसताना. अच्छा. असं वाटून आलं मला. आता मोकळं वाटतंय. ठीक आहे.